चला आपण चालू करू आता. काल आपण यंग्स मॉड्युलस म्हणजे काय पाहिलं. यंग्स मॉड्युलस म्हणजे लेंथच्या संदर्भात. त्याच्या आधी आपण हुक्स लॉ पाहिला. हुक्स लॉ मध्ये विदिन द इलेस्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन असं पाहिलं. मग स्ट्रेस अपॉन स्ट्रेन हे कॉन्स्टंट येतं, त्याला मॉड्युलस ऑफ मॉड्युलस म्हणतात. मग त्या मॉड्युलस ऑफ इलेस्टिसिटी मध्ये तीन प्रकारचे हे आहेत. लेंथच्या संदर्भात यंग्स मॉड्युलस, व्हॉल्यूमच्या संदर्भात बल्क मॉड्युलस, आणि तिसरं आहे हे आपण मॉड्युलस ऑफ इलेस्टिसिटी म्हणजे शेअरिंग स्ट्रेस अपॉन शेअरिंग स्ट्रेन. हे तीन गोष्टी आपण पाहिलं. मॉड्युलस ऑफ रिजिडिटी, मॉड्युलस ऑफ इलेस्टिसिटी रिलेटेड टू चेंज इन शेप, that is called as this modulus of rigidity, eta, शेअरिंग स्ट्रेस अपॉन शेअरिंग स्ट्रेन. त्याच्याकरता आपण हे एक्झाम्पल पाहिलं. हा एक बॉक्स आहे, तो आपण ती वरच्या त्याला दोन्ही बाजूने दोन फोर्स लावले, मग ते फोर्सचा कपल तयार झाला. अपोजिट फोर्स फॉर्म्स ए कपल. मग वरची बाजू तिरकी झाली, डिस्प्ले झाली फ्रॉम इट्स ओरिजिनल पोझिशन. ओरिजिनल पोझिशन पासून ती बाजू पुढे गेलेली आहे. मग किती लेंथ गेली? डेल्टा एल. मग डेल्टा एल अपॉन त्याची ओरिजिनल लेंथ एल, दॅट इज इक्वल टू टॅन थिटा. बट दिस डेल्टा एल इज व्हेरी स्मॉल, देन टॅन थिटा इज इक्वल टू अप्रॉक्सिमेटली इक्वल टू थिटा, मीन्स थिटा इज इक्वल टू डेल्टा एल अपॉन एल. हे आपण पाहिलं. तर आता त्याचा फॉर्म्युला आला, शेअरिंग स्ट्रेस अपॉन शेअरिंग स्ट्रेन. शेअरिंग स्ट्रेस आहे एफ अपॉन ए, फोर्स पर युनिट एरिया, अप्लाइड फोर्स अपॉन एरिया, आणि शेअरिंग स्ट्रेन आला हे थिटा. मग त्याचा फॉर्म्युला आला इटा इज इक्वल टू एफ अपॉन ए अपॉन थिटा, एफ अपॉन ए थिटा, एफ अपॉन ए थिटा. हे आलेलं आहे मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. आता आपल्याला पुढचा भाग पाहायचा आहे, लिनियर स्ट्रेन म्हणजे काय आणि लॅटरल स्ट्रेन म्हणजे काय. आता त्यात मध्ये आपल्याला काय आहे, हे पॉइझन्स रेशो काय आहे, पॉइझन्स रेशो. पुढचा पॉइंट आहे पॉइझन्स रेशो. पॉइझन्स रेशो आज आपल्याला हे पाहायचं आहे. पॉइझन्स रेशो. सपोज दॅट वायर इज फिक्स्ड ॲट वन एंड. तुमच्या टेक्स्टबुक मध्ये दिलेलं आहे, वायर इज फिक्स्ड ॲट वन एंड अँड फोर्स इज अप्लाइड टू इट्स फ्री एंड. वायर एका एंडला फिक्स करून ठेवली, समजा एका बाजूनी खिळ्याला अडकवून ठेवलेली आहे, आणि तिची मोकळी रिकामी बाजूला आपण काय केलं, लोड लावला, वजन लावलं, तर ती स्ट्रेच होईल, ताणली जाईल. लेंथ ऑफ वायर इन्क्रीजेस, लेंथ ऑफ वायर इन्क्रीजेस at the same time its diameter decreases. At the same time its diameter decrease. म्हणजे बघा, जर तुम्हाला या पद्धतीची वायर असेल, ही वायर आहे, ती ताणली गेली, तर मग ताणल्या गेल्यानंतर तिची ही लेंथ इन्क्रीज झाली की डायमीटर डिक्रीज होईल. लेंथ इन्क्रीज झाली, लेंथ ही इन्क्रीज झाली, लेंथ सपोज ही तुमची वायर आहे आणि त्या वायरचा ही सपोज दिस इज अ वायर. ही सुरुवातीची तिची अशी तिचा डायमीटर आहे. मग ती आपण ताणली, तर तिचा डायमीटर कमी कमी होईल, लेंथ इन्क्रीज झाल्यानंतर. पॉइझन्स रेशो मध्ये आपल्याला हा कन्सेप्ट पाहायचा आहे की तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर एखादी तार वायर आणून तिला वजन आपण खूप मोठं अडकवलं, तर तिचं काय होईल, ती ज्या वजनामुळं ती ताणली जाईल, पण मग ती बारीक होईल. या पॉइझन्स रेशो मध्ये या ठिकाणी हा कन्सेप्ट आपल्याला पाहायचा. म्हणजे पहा, या ठिकाणी एक तुम्हाला वायर बिकम्स लॉंगर
अँड थिनर ॲज शोन इन फिगर. ही वायर काय होते, लॉंगर होते, म्हणजे ओरिजिनल ही एवढ्या जाडीची आहे, ओरिजिनल एवढ्या जाडीची आहे. मग ती ताणली गेली, ताणल्या गेल्यानंतर ती काय होईल, तिची जाडी, तिचा डायमीटर असा कमी होईल आणि ती अशी बारीक होईल, बारीक होईल त्या पद्धतीने. एवढा डायमीटर शिल्लक राहील. आधीचा तो येलो कलरने दाखवला आपण, तो तेवढा होता, ताणल्या गेल्याने कमी झाला. When wire is stretched, its length increases and its diameter decreases. या ठिकाणी लेंथ इन्क्रीज झाली व हा डायमीटर डिक्रीज झाला. कितीने डिक्रीज झाला, समजा ओरिजिनल या ठिकाणी ओरिजिनल डायमीटर तुम्हाला हा दाखवलेला आहे, ओरिजिनल डायमीटर हा ओरिजिनल रेडियस आर आहे, ओरिजिनल रेडियस, आणि ती डेल्टा आर ने इन्क्रीज झाली, डेल्टा आर ने इन्क्रीज झाली. तिची लेंथ डेल्टा एल ने इन्क्रीज झाली. ओरिजिनल लेंथ आहे एल या पद्धतीची. तिचं आपण तिला वेट अडकवल्यानंतर अशा पद्धतीचं लेंथ इन्क्रीज. या उलट कॉम्प्रेस केल्यानंतर तिचा डायमीटर वाढेल आणि लेंथ कमी होईल. तर या ठिकाणी when length of wire decreases, its diameter increases. या उलट when length of wire increases, diameter decreases. आता the ratio of change in dimensions to original dimensions of the applied force is called linear strain. While the ratio of change in dimension to original dimensions in a direction perpendicular to the applied force is called lateral strain. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन डेफिनेशन पाहिजे, लिनियर स्ट्रेन आणि लॅटरल स्ट्रेन, दोन डेफिनेशन. जर लेंथ वाढत असेल तर आपण पाहिजे लिनियर किंवा लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन म्हणायचं त्याला. लेंथ इन्क्रीज होत असेल उभ्या पद्धतीने, आडव्या पद्धतीने त्याचं डायमीटर वाढत असेल तर ते लॅटरल पद्धतीने वाढलं म्हणजे लॅटरल स्ट्रेन. मग या गोष्टी काय आहे, विदिन द इलॅस्टिक लिमिट, इलॅस्टिक लिमिट मध्ये द रेशो ऑफ लॅटरल स्ट्रेन टू लिनियर स्ट्रेन इज कॉल्ड पॉयझन्स रेशो. इलॅस्टिक लिमिट मध्ये या हा रेशो कशाचा, लॅटरल स्ट्रेन टू लिनियर स्ट्रेन, इट इज कॉल्ड ॲज अ Poisson's ratio. Within the elastic limit, the ratio of lateral strain to linear strain is called Poisson's ratio. Poisson's ratio चा formula, it is denoted by this sigma, lateral strain upon linear strain. Lateral strain upon linear strain is called Poisson's ratio. Within the elastic limit, this ratio is called as Poisson's ratio. Within the elastic, कोणता रेशो, lateral strain to linear strain. Lateral strain upon linear strain ह्या रेशोला काय म्हणायचं, Poisson's ratio. आता त्याच्याकरता काय घेतलं आपण, इफ L इज ओरिजिनल लेंथ, वायरची लेंथ किती आहे, एल आहे, वायरची लेंथ किती आहे, एल आहे, वायरची लेंथ आहे एल, आणि कितीने वाढली ती, मग डेल्टा एल वाढली किंवा कमी झाली इन लेंथ ऑफ वायर. त्याचं वायरचा डायमीटर आहे डी, वायरचा डायमीटर आहे कॅपिटल डी, ओरिजिनल डायमीटर, अँड स्मॉल डी इज करस्पॉन्डिंग चेंज इन डायमीटर ऑफ वायर. देन Poisson's ratio. वायरची ओरिजिनल लेंथ डोळ्यापुढा ना 1 मीटर आहे, तिच्यात वाढ झाली 0.2 सेंटीमीटरने अशी झाली, किंवा 0.2 मीटरने झाली, 1.1 मीटरची 1.2 झाली.
नंतर डायमीटर ओरिजिनल कॅपिटल डी आहे 10 सेंटीमीटरचा आहे, तो 11 सेंटीमीटर झाला किंवा 12 सेंटीमीटर झाला, इन्क्रीज झाला तर डिक्रीज झाला, लेंथ इन्क्रीज होत असेल तर डायमीटर डिक्रीज होईल, मग तो 8 सेंटीमीटर झाला असं आपण म्हणलं. तर पॉयझन्स रेशो काय आहे? लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन. लॅटरल स्ट्रेन म्हणजे चेंज इन डायमीटर अपॉन ओरिजिनल डायमीटर. हे लॅटरल स्ट्रेन म्हणजेच काय आहे? चेंज इन डायमीटर, चेंज इन डायमीटर अपॉन ओरिजिनल डायमीटर. ओरिजिनल डायमीटर, चेंज इन डायमीटर change in diameter upon original diameter, change in diameter upon original चेंज इन डायमीटर अपॉन ओरिजिनल डायमीटर. तसं इथं डिनॉमिनेटरला चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ, चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ. मग चेंज इन डायमीटर आहे स्मॉल डी. चेंज इन डायमीटर किती आहे? स्मॉल डी. ओरिजिनल डायमीटर आहे कॅपिटल डी. चेंज इन लेंथ आहे स्मॉल एल म्हणू आपण, आणि हे कॅपिटल एल. तर पॉइझन रेशो असा आला DL that is equal to DL upon DL. Poisson's ratio has no unit. Poisson's ratio हा काय आहे? युनिटलेस क्वांटिटी. इट इज अ डायमेन्शनलेस because it is the ratio of same quantity. Sigma Poisson's ratio is a unitless quantity. काही वस्तूंचा काही मटेरियलचा पॉइझन्स रेशो इथे दिलेला आहे. ग्लासचा पॉइझन रेशो, ग्लास म्हणजे त्याचा की पॉइझन रेशो आहे 0.2, नंतर स्टीलचा आहे 0.28, ॲल्युमिनियमचा 0.36, ब्रासचा 0.37, कॉपरचा 0.37, सिल्वरचा 0.38, गोल्डचा 0.42. हे आहेत पॉइझन्स रेशो काही वस्तूंचे, काही मटेरियलचे. या ठिकाणी पॉइझन्स रेशोचा कन्सेप्ट आपण कसा पुन्हा एकदा बघू की आपण तुमच्याकडे तुम्ही एक तार घेतली, वायर घेतली आणि ती ताणली तर तिची लेंथ इन्क्रीज होईल, त्यावेळी तिचा डायमीटर डिक्रीज होईल. आहे लेंथ इन्क्रीज होईल त्यावेळी डायमीटर डिक्रीज होईल. या ठिकाणी लेंथ ज्यावेळी इन्क्रीज होईल त्यावेळी डायमीटर डिक्रीज होईल. तर ही केस, व्हेन वायर इज स्ट्रेच इट्स लेंथ इन्क्रीजेस अँड डायमीटर डिक्रीजेस. आणि दुसरी केस काय, जर आपण ती वायर कॉम्प्रेस केली तर काय होईल, तिची लेंथ डिक्रीज होईल आणि डायमीटर इन्क्रीज होईल. लेंथ डिक्रीज होईल आणि डायमीटर. मग रेशियो ऑफ चेंज इन डायमेन्शन्स टू ओरिजिनल डायमेन्शन्स in a direction perpendicular applied force is called as linear strain. आपण आधी लिनियर स्ट्रेनची डेफिनेशन पाहिली. लेंथ इन्क्रीज होईल त्यावेळची केस ही लिनियर स्ट्रेनची झाली, आणि लेंथ डिक्रीज होईल, डायमीटर इन्क्रीज होईल त्यावेळची केस ही लॅटरल स्ट्रेनची झाली. While the ratio of change in dimensions to original dimensions in a direction perpendicular to applied force is called lateral strain.
मग पॉइझन्स रेशोची डेफिनेशन विदिन द इलास्टिक लिमिट द रेशो ऑफ लॅटरल स्ट्रेन टू लिनियर स्ट्रेन is called Poisson's ratio. Within the elastic limit, the ratio of lateral strain to linear strain is called Poisson's ratio. Lateral strain to linear strain is called Poisson's ratio. मग त्याच्याकरता आपण एक वायर घेतली कॅपिटल एल, तिची लेंथ आहे. कॅपिटल एल इज लेंथ ओरिजिनल, स्मॉल एल इज लेंथ, डेल्टा एल इन्क्रीज झालं आणि तिचं डायमीटर डी आहे. नंतरचं डिक्रीज झालेलं डायमीटर करस्पॉन्डिंग चेंज झालेला स्मॉल डी आहे. लॅटरल स्ट्रेन इज इक्वल टू पॉइझन्स रेशो इज इक्वल टू लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन. मग लॅटरल स्ट्रेन म्हणजे चेंज इन डायमीटर अपॉन ओरिजिनल डायमीटर. लिनियर स्ट्रेन म्हणजे चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ, डी बाय डी आणि एल बाय एल. तो रेशो येतो डी. काय रेशो आला हा? डी इंटू दिस स्मॉल कॅपिटल एल अपॉन कॅपिटल डी इंटू स्मॉल एल, अशा पद्धतीचा. दिस इज पॉइझन्स रेशो. हा आहे पॉइझन्स रेशो. पॉइझन्स रेशो लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन इज कॉल्ड ॲज अ Poisson's ratio. Within the elastic limit, lateral strain to linear strain, this ratio is called as Poisson's ratio. Poisson's ratio अशा पद्धतीचा. आता आपल्याला नेक्स्ट पॉइंट पाहिजे स्ट्रेच स्ट्रेन कर्व. हे आहे या ठिकाणी स्ट्रेस स्ट्रेन कर्व म्हणजे आपलं वायरल आपण लोड लावल्यानंतर त्या वायरचं बिहेवियर कसं असेल, स्ट्रेस स्ट्रेन कर्व. एक आपण तार घेतली आणि तिला वजन अडकवलं तर तिला त्या ठिकाणी त्या वायरचं बिहेवियर कसं असेल. सपोज दॅट मेटल वायर इज सस्पेंडेड व्हर्टिकली फ्रॉम ए रिजिड सपोर्ट. पण काय केलं, एक वायर घेतली आणि ती वरती कशाला अडकवली, एखाद्या खिळ्याला अडकवली, रिजिड सपोर्टला वरती अडकवली अँड स्ट्रेच्ड. आणि काय केलं मग ती बाय अप्लाइंग लोड टू इट्स लोअर एंड. एक वायर घेतली, भिंतीला आपण वरती अडकवली आणि तिच्या खालच्या बाजूला टोकाला आपण काय केलं, वजन अडकवलं. ते वजन अडकवलं लोअर एंडला. तर ते काय झालं, द लोड इज ग्रॅज्युअली इन्क्रीज. सुरुवातीला आपण जर समजा 500 ग्रॅम वजन लावलं, त्यात आणखी पुन्हा काही वेळाने 500 ग्रॅम, असं ग्रॅज्युअली म्हणजे क्रमाक्रमाने आपण ते वजन वाढीत वाढीत गेलो. तर काय केलं, द लोड इज ग्रॅज्युअली इन्क्रीज इन स्मॉल स्टेप अंटील द वायर ब्रेक्स. वायर तुटेपर्यंत आपण ते लोडचं वजन वाढवत वाढवत गेलो. The elongation produced in the wire is measured during each step. प्रत्येक वेळी वायर मध्ये लेंथ कितीने वाढली हे मोजत गेलो. स्ट्रेस अँड स्ट्रेन इज नोटेड फॉर इच लोड. स्ट्रेस अँड स्ट्रेन, स्ट्रेच आणि स्ट्रेन प्रत्येक लोड करता आपण मोजत गेलो. स्ट्रेच अँड स्ट्रेन. मग प्रत्येक stress and strain is noted for each load and graph is drawn by taking tensile strain along x-axis and tensile stress along y-axis. It is a stress strain curve. It is a stress strain curve. काय केलं, एक तार घेतली, ती भिंतीला वरती आपण रिजिड सपोर्टला अडकवली, त्याला खाली आपण एक सुरुवातीला एक 500 ग्रॅम वजन लावलं. त्यात आपण असं लोड वाढवत गेलं, 500 500 500 ग्रॅम असं कुठपर्यंत केलं, वायर तुटेपर्यंत. आणि प्रत्येक वेळी नोंदी घेतल्या, स्ट्रेस किती झाला, स्ट्रेन किती झाला. तर त्यावेळेस स्ट्रेस म्हणजे काय, एफ अपॉन ए, फोर्स अपॉन अप्लाइड फोर्स अपॉन एरिया. नंतर स्ट्रेन चेंज इन डायमेन्शन अपॉन ओरिजिनल डायमेन्शन. तर स्ट्रेस स्ट्रेन आणि स्ट्रेस स्ट्रेनचा ग्राफ काढला
तर आपल्याला अशा पद्धतीचा हा ग्राफ मिळतो. आपल्याला हा अशा पद्धतीचा ग्राफ मिळतो. काय घेतलं, ह्या ठिकाणी वाय ऍक्सिसला स्ट्रेन आणि एक्स ऍक्सिसला हा स्ट्रेस, एक्स ऍक्सिसला स्ट्रेस घेतला. मग बघा, हे प्रत्येक आपण पॉइंट नोंदला. इथं ओरिजिन ओ आहे, ओरिजिन ओ आहे. मग सुरुवातीला विद इन द इलॅस्टिक लिमिट, सुरुवातीला काय, सुरुवातीच्या काळात काय केलं की वायर तिचं स्ट्रेस वाढला की स्ट्रेन वाढत चालला. सुरुवातीला काय, हे पॉइंट पर्यंत बघा की ह्या दोन्ही गोष्टी वाढत वाढत गेल्या. ए पॉइंट पर्यंत स्ट्रेस वाढला की स्ट्रेन सुद्धा वाढला, स्ट्रेस वाढला की स्ट्रेन वाढला, स्ट्रेस वाढला की स्ट्रेन वाढला, कुठपर्यंत, असं या ए पॉइंट पर्यंत, या ए पॉइंट पर्यंत. ए पॉइंटला नंतर मात्र बघा काय सांगितलं, इनिशियल पार्ट ऑफ ग्राफ, इनिशियल पार्ट ऑफ ग्राफ इज स्ट्रेट लाईन ओ ए. सुरुवातीचा भाग ओ ए इज अ स्ट्रेट लाईन आहे. नंतर दिस रिजन इन विच हुक्स लॉ इज ओबेड, या रिजनला हुक्स लॉ ओबे होतं. म्हणून इथं काय म्हणलं, इलॅस्टिक बिहेवियर या वायरचं या भागात कसं आहे, इलॅस्टिक बिहेवियर, हुक्स लॉ ओबे. ओ ए पॉइंट पर्यंत काय आहे, हुक्स लॉ ओबे होतो. हुक्स लॉ म्हणजे काय, विद इन द इलॅस्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन. द स्ट्रेट लाईन पोर्शन एंड्स ॲट ए. मग त्या ठिकाणी स्ट्रेट लाईन आहे ही ए पॉइंटला थांबते, ए पॉइंटला थांबते. मग द स्ट्रेस ॲट दिस पॉइंट इज कॉल्ड ॲज प्रोपोर्शनल लिमिट. मग ए पॉइंटच्या स्ट्रेसला म्हणतात प्रोपोर्शनल लिमिट. मग आता पुढे आणखी लोड, इफ द लोड इज फर्दर इनक्रीज टिल पॉइंट बी इज रीच. आपण पुढे आणखी लोड वाढत वाढत गेलो बी पॉइंट पर्यंत, तर काय आलं, बी पॉइंट, स्ट्रेस अँड स्ट्रेन आर नो लॉंगर प्रोपोर्शनल. यावेळी स्ट्रेस आणि स्ट्रेन हे एकमेकांच्या प्रोपोर्शन मध्ये चेंज झालेले आढळून आले नाही. अँड हुक्स लॉ इज नॉट व्हॅलिड. बी पॉइंट पर्यंत स्ट्रेस आणि स्ट्रेन एकमेकांच्या प्रोपोर्शन मध्ये आढळून चेंज झाल्याचं आढळून आलं नाही. मग त्या ठिकाणी हुक्स लॉ ओबे झाला नाही. मग आणखी पुढे आपण लोड वाढत गेला. इफ लोड इज ग्रॅज्युअली, if the load is gradually removed starting at any point between O and B, the curve is retraced until the wire regains its original length. या ठिकाणी बघा O आणि B पण, या इथून आपण बी पॉइंट पासून आपण लोड पुन्हा काढला, तर त्या ठिकाणी वायर रिगेन्स इट्स ओरिजिनल पोझिशन. आपण लोड काढत काढत गेलो तर म्हणजे तिथपर्यंत त्यात इलॅस्टिक प्रॉपर्टी आहे. द चेंज इज रिव्हर्सिबल. मग त्या पॉइंट पर्यंत रिव्हर्सिबल चेंज आहे. द मटेरियल ऑफ वायर शोज इलॅस्टिक बिहेवियर ऑफ रिजन बी ओबी. द पॉइंट बी इज कॉल्ड यील्ड पॉइंट. त्या पॉइंटला यील्ड पॉइंट म्हणायचे बी पॉइंटला. द करस्पॉन्डिंग पॉइंट इज कॉल्ड इलॅस्टिक लिमिट. मग तिथपर्यंत जे आहे ते इलॅस्टिक लिमिट झालं. तिथपर्यंत काय झालं, इलॅस्टिक लिमिट. म्हणजे तुमच्या इलॅस्टिक लिमिट मी तुम्हाला सांगितलं, रबर ताणलं, एका विशिष्ट ताणल्यानंतर विशिष्ट पॉइंटला ते काय होतं, तुटतं. ज्या पॉइंटला तुटतं तिथं त्याचं इलॅस्टिक लिमिट फिनिश होतं, संपतं. जिथपर्यंत तुटत नाही तोपर्यंत ते माघारी येतं, म्हणजे त्याच्यात इलॅस्टिक बिहेवियर आहे. तसंच हे तारेचं आहे. तारेला आपण लोड लावला ओ पासून बी पर्यंत स्ट्रेस आणि स्ट्रेन, ओ पासून ए पर्यंत स्ट्रेस स्ट्रेन एकमेकांच्या प्रमाणात बदलले. पुढे आणखी लोड लावला तर स्ट्रेस स्ट्रेन प्रमाणात बदलले नाही बी पॉइंट पर्यंत, ए पासून बी पर्यंत. पण बी पासून आपण लोड काढत काढत गेलो तर वायर जशी होती तशी मिळते. वायर जशी होती
तशी परत मिळते. ह्या बी पॉइंटला यील्ड पॉइंट म्हणतात आणि तिथपर्यंतच्या वायरच्या लिमिटला इलेस्टिक लिमिट म्हणतात. बी पॉइंटला त्या ठिकाणी यील्ड पॉइंट आणि तिथपर्यंतच्या वायरच्या लिमिटला इलेस्टिक लिमिट म्हणायचं. When the stress is increased beyond point B, the strain continues increases. If the load is removed at any point beyond B, C for example, the material does not regain its original length, it follows the line CE. म्हणजे पुढच्या आणखी आपण या ठिकाणी बी पासून पुढे आणखी लोड वाढत वाढत गेलो तर काय होईल, त्या ठिकाणी वायर त्या वायरचं इलॅस्टिक बिहेवियर संपलेलं असेल. वायरचं इलॅस्टिक बिहेवियर म्हणजे when stress is increased beyond B, strain continues increase. Strain वाढतच जातो. If load is removed at any point B, B पॉइंट नंतर लोड आपण काढला, म्हणजे उदाहरणार्थ आपण सी पॉइंट धरला, तर मटेरियल डज नॉट रिगेन्स इट्स ओरिजिनल लेंथ. त्यावेळी मटेरियल त्याची ओरिजिनल लेंथ त्याला मिळत नाही सी पॉइंट पासून. तर लेंथ ऑफ वायर व्हेन देर इज नो स्ट्रेस, length of wire when there is no stress is greater than original length. त्यावेळी the deformation is irreversible and material acquired permanent set. त्यावेळी पुन्हा जागेवर येत नाही म्हणून परमनंट डिफॉर्मेशन होतं त्यावेळेचा बी पॉइंटच्या पुढे. फर्दर इन्क्रीज इन लोड कॉजेस लार्ज इन्क्रीज इन स्ट्रेन. पुढे आणखी आपण लोड वाढवला तर स्ट्रेन मध्ये खूप वाढ होते. रिलेटिव्हली small increase in stress until point D reach at which fracture takes place. मग D पॉइंट ला गेलं की वायर तुटून जाते. The material shows plastic flow or plastic deformation from point B to D. The material does not regain its original state when the stress is removed. The deformation is called plastic deformation. The curve described above shows all the possibilities for elastic substances. यानी हा कर्व all the possibilities of elastic substances दाखवतो. In particular, many metallic wires, copper, aluminum, silver, exhibit this type of behavior. However, majority of materials in everyday life exhibit only some part of it. Materials such as glass, ceramics, etc. break within the elastic limit. They are called brittle. Glass, ceramic हे इलेस्टिक लिमिट मध्ये तुटून जातात, त्यांना ब्रिटल म्हणतात. मेटल सच एज कॉपर, एल्युमिनियम, आयर्न हॅव लार्ज प्लास्टिक रेंज ऑफ एक्सटेंशन. They lengthen considerably and undergo plastic deformation until they break. They are called ductile. हे ductile material आहे. Metals such as gold,